Dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is lecture number 7 of chapter 5, standard 9 mathematics part 1. So in the previous lecture, we were discussing certain word problems where the concept of simultaneous equations is used. One or two more problems we will do, and then we will see how the things work. So probably this will be the last lecture of this chapter. So comparatively simple chapter, but these word problems हे जे शाब्दिक उदाहरण आहेत, so you should read the problem properly. ते analysis करा, त्या प्रॉब्लेमचं प्रत्येक काय त्यांनी कंडिशन्स दिल्या आहेत त्या समजून घ्या, योग्य ती व्हॅरिएबल्स घ्या आणि त्या कंडिशनचं लिनियर इक्वेशन्समध्ये रूपांतरण करा. फॉर एक्झाम्पल, we will do problem number 6 of your problem set 5. Okay, so problem number 6 of problem set 5. See, what is the problem? The total cost of 8 books and 5 pens is 420. So 8 books and 5 pens, right? This costs rupees 420. Okay, and the total cost of 5 books and 8 pens, 5 books and 8 pens, this is rupees 8 pens, it is rupees 321. So find the cost of 1 book and 2 pens. To find cost of 1 book and 3 pens. So obviously तुम्हाला 8 पुस्तकं आणि 5 पेन्स यांची किंमत 420 रुपये दिलेली आहे. म्हणजे आपण पुस्तकाची किंमत x मानूया आणि पेनाची y मानूया. I will enlarge the screen. So solution. So we will assume that cost of book be rupees x and cost of pen be rupees y. ठीक आहे. मग आता ते काय म्हणतायत बघा, 8 पुस्तकं आणि 5 पेन. मग आता एका पुस्तकाची किंमत तुम्ही x मानले, सो 8 बुक्स and 5 pens and 5 pens. What will be this? 8x, कारण पुस्तकाची किंमत आपण x मानली आहे. 8 पुस्तकांची 8x आणि 5 पेनाची किंमत y मानली आहे, सो 5y. This you are given as 420. So this is equation 1. Also 5 books, it should be books. Also 5 books, 8 books. So grammatically also we must be right. 5 books and 8 pens. What does it mean? 8 pens. So 5 बुक्स म्हणजे 5x, कारण एका पुस्तकाची किंमत आपण x रुपीज मानली, 5 पुस्तकांना 5x लागतील, 8y, आणि दिस इज गिवन टू यू ॲज 321. मग आता काय झालं, हे दुसरं इक्वेशन तुम्हाला मिळालं. सो वी राईट देम वन बाय वन, one below other. 8x plus 5y is equal to 420, plus we will do 5x plus 8y is equal to 321.
So when you add all these things, what you get is 8x plus 5x is 13x, 5y plus 8y is 13y, आणि 420 आणि 321 it gives you what 741. 4 ने 3 7, 2 आणि 2 4, 0 आणि 1 741. Okay, so this is what, this is by doing 1 plus 2. Now you can do 1 minus 2. इक्वेशन 1 मधून इक्वेशन 2 वजा करा, मग काय होईल 8x वजा 5x. आता ह्याच्यातून सुद्धा काय होणार बघा, 13x आहे, 13y आणि 13 ने 741 ला भाग जातो का बघा, 13 25 65, 13 सग 78, म्हणजे 5 चा भाग लागेल पहिल्यांदा. म्हणजे 741 ला जर मी 13 ने भागलं तर काय होणार, 13 5 65, 9 उरले, 65 आणि 9 74, 9 वरा 1 म्हणजे 13 7 91, 57 चा भाग लागला. त्यामुळे इथे मला हे असं लिहिता येईल, दिस इज सेम ॲज x प्लस वाय इज इक्वल टू 57. दिस यू गॉट बाय डिवायडिंग बाय 13. डिवायडिंग बाय 13. तसंच 1 मायनस 2 करा बघा, म्हणजेच काय 8x प्लस 5y इज इक्वल टू 420 वजा 5x plus 8y is equal to 321. So that means we are subtracting now. So this is minus, this is minus, this is minus. 8 minus 8x minus 5x, it is 3x. 5y minus 8y, so it is minus 3y. आणि 420 मधून 321 मला वजा करायचे, म्हणजे 321 मध्ये 9 मिळवले की 390 आणि 99, सो 99 येणार, बरोबर ना. मग इथे सुद्धा मला 3 ने डिवाइड करता येईल. सो दिस इम्प्लाइज x मायनस y इज इक्वल टू 33 डिवायडिंग बाय, इथे 13 होतं, डिवायडिंग बाय 13 आणि इथे आता डिवायडिंग बाय 3. हे आपण का केलं असं, तर इथे हे जे कोइफिशियंट्स आहेत 8x आणि 5y पहिल्या इक्वेशनचे, आणि त्याची आदला बदल झाली 5x आणि 8y. बघा 8x अधिक 5y, इथे 5x अधिक 8y. त्यामुळे आपण ही प्रोसिजर फॉलो केली. आधी बेरीज केली, बेरजेमध्ये मग काय झालं, प्रत्येक x आणि y चा कोइफिशियंट 13 आला, याला पण 13 ने भाग जातो. सो आय कुड राईट इट इन अ सिंपल वे, x प्लस y 57 13 ने भागल्यानंतर. इथे पण वजाबाकी केल्यानंतर हे 8x वजा 5x, 5x वजा 5y वजा 8y, 3y आलं दोन्ही ठिकाणी, 3 आला कोइफिशियंट, 99 आला इकडे, त्याला सुद्धा 3 ने भाग जातो. सो आय कुड राईट इट ॲज x मायनस y इज 33. म्हणजे हे मला तिसरं इक्वेशन मिळालं असं म्हणूया, आणि हे चौथं इक्वेशन. आता सोपं झालं. इथे मी हे आता इरेज करतो सो दॅट आय कॅन राईट प्रॉपरली, बिकॉज दिस इज नाव ऑफ नो यूज नाव. वी हॅव ॲडेड अँड सबट्रॅक्टेड. So you have got two nice equations. One is, I will write it here, one is x plus y sorry is equal to 57, and second x minus y is equal to 33. ॲड करा. हे ॲड केलं की काय होणार, x आणि x 2x होतील, y आणि मायनस y कॅन्सल होईल, 57 आणि 30 म्हणजे 57 आणि 3 60 आणि 30 90 होईल, म्हणजे x आलं 45, x इज 45. आणि मग आता x जर 45 आलं तर y काय होणार बघा, x प्लस y 57 आहे. सो पुट x इज इक्वल टू 45 इन x प्लस y इज इक्वल टू 57. त्यामुळे काय होईल, त्याच्यामध्ये x ची व्हॅल्यू 45 टाका, म्हणजे 45 अधिक y बरोबर 57, म्हणजेच y बरोबर 57 वजा 45, म्हणजेच किती झाले 12. तेव्हा x ची किंमत 45 आहे, y इज इक्वल टू 12. मग तुम्हाला संपलं ना, म्हणजे पुस्तकाची किंमत मिळाली आणि त्या पेनाची किंमत मिळाली. पेनाची किंमत 12 आहे, पुस्तकाची 45 आहे. So I will erase all this now because this is already done, right? So पुन्हा पुन्हा ती लेक्चर्स ऐका
आणि हे सर्व बघा, कारण हे मला पुसावं तर लागणारच आहे मध्ये मध्ये. त्यामुळे आता काय झालं, कॉस्ट ऑफ द बुक इज ₹45 आणि कॉस्ट ऑफ पेन ₹12. What is asked now? To find the cost of one book and 3 pens. So one book and 3 pens will cost 45. 1 into 45 one book ना, plus 3 into 12 म्हणजेच 45 अधिक 36, 12 त्रिक 36, 45 आणि 10 55 आणि 10 65 आणि 10 75 आणि 6 81. So 81 will be the answer. So cost of what is asked, one book and 3 pens. So finally we shall say one book and 3 pens, right, will cost ₹81. This is the final answer. Okay, so this is how you have to write the answers. Project it by drawing, say, a square or something, and inside that answer should, so that examiner or whoever is checking your problems, he will immediately see what is the answer. That should be flashed. ते प्रोजेक्ट व्हायला पाहिजे तुमच्या उत्तरामध्ये. हे लिहिण्याच्या टेक्निक्स आहेत. तेव्हा हे पॉज, रिव्ह्यू अँड प्रोसीड, बिकॉज हिअर मेनी टाइम्स आय हॅव इरेज द स्क्रीन. सो सी व्हॉट इज हॅपनिंग राईट फ्रॉम. आणि ती जी पद्धत आहे की जेव्हाही ही जी 2 सायमल्टेनियस इक्वेशन्स असतात त्याच्यामध्ये समजा बघा, मी तुम्हाला पुन्हा एक्सप्लेन करतो. ते हे झालं ना, हा प्रॉब्लेम आय थिंक यू हॅव अंडरस्टूड. नाव see, suppose you are solving, say, equations like this: 2x plus 3y is equal to, say, 7, and 3x plus 2y is, say, 8. म्हणजे इथे कसं झालं बघा, ह्यांच्यात आपल्याला कोएफिशियंटची अदलाबदल झाली. पहिल्या इक्वेशनमध्ये एक्सचा कोएफिशियंट 2, वायचा 3 आणि दुसऱ्यामध्ये एक्सचा 3, वायचा 2. एक अदलाबदल झाली. असाच तो मगाचा प्रॉब्लेम होता, सिमिलर प्रॉब्लेम. मग तो कसा करायचा, त्याचं हे टेक्निक या प्रॉब्लेमच्या माध्यमातून पुन्हा एकदा तुम्हाला एक्सप्लेन करतो. आपणाला क्लिक व्हायला पाहिजे की हा प्रॉब्लेम तसा आहे, तसा म्हणजेच अदलाबदल पद्धतीचा. मग आपण काय करायचं, पहिल्यांदा ॲड. सो ॲड 1 and 2. सो बाय ॲडिंग व्हॉट यू गेट, 2x plus 3y is equal to 7. त्याच्या खाली लिहा 3x plus 2y is equal to 8. सो वेन यू ॲड, ॲडिशन करायचं आहे मला, म्हणजे 2x आणि 3x म्हणजे 5x, 3y आणि 2y म्हणजे 5y, 7 आणि 8 म्हणजे 15. 5 ने थ्रू आउट भागता येईल मला. सो x plus y is equal to 3. Here I will say dividing by 5. ठीक आहे. मग हे आपलं इक्वेशन नंबर 3. आणि आता सबट्रॅक्ट करायचं आहे मला. मग ते काय करायचं, 2x मधून 3x वजा करण्यापेक्षा 3x मधून 2x वजा करा. सो वी विल डू सबट्रॅक्ट 1 from 2. 1 from 2. सी, शक्यतो एक्सचा कोएफिशियंट पॉझिटिव्ह असेल असं आपण काम करायचं. ओके, सो 2 मधून 1 वजा करतो. सो 2 आधी लिहा, 3x plus 2y is equal to 8 minus 2x plus 3y is equal to 7. मग हे वजा करताना प्रत्येकाचं चिन्ह बदलेल. हे मायनस होईल, हे मायनस होईल, हे मायनस होईल. 3x वजा 2x म्हणजे x नुसता.
2y वजा 3y म्हणजे वजा y आणि 8 वजा 7 म्हणजे 1. हे तुम्हाला हे इक्वेशन जे आहे ना हे थर्ड म्हटलं आपण, मग हे फोर्थ म्हणा. सो फोर्थ इक्वेशन इज x मायनस वाय इज इक्वल टू 1. मग आता हे x प्लस वाय इज इक्वल टू 3 आणि हे x मायनस वाय इज इक्वल टू 1. अशीच तुम्हाला दोन इक्वेशन्स मिळतील. एक असेल x प्लस वाय इज इक्वल टू समथिंग, त्या समथिंग डिपेंड्स ऑन द प्रॉब्लेम गिवन, आणि दुसरं असेल x मायनस वाय इज इक्वल टू समथिंग. लक्षात घ्या, ते समथिंग जे राईट हँड साईडला काय नंबर असेल इट डिपेंड्स ऑन द प्रॉब्लेम, इट इज नॉट ऑलवेज सेम. पण इकडे लेफ्ट हँड साईडला एकदा x प्लस वाय असेल, एकदा x मायनस वाय असेल. अर्थात ते जे काय आता इथे बघा 5x प्लस 5y 15 आलं, तर 5ने डिवाइड करावं लागेल म्हणजेच तुम्हाला x प्लस वाय मिळणार. इथे रेडीमेड x मायनस वाय मिळालंच. पण समजा ते 2x मायनस 2y इज इक्वल टू 2 असतं, तर मी 2ने डिवाइड करून ते x मायनस वाय हे आणलं असतं. त्यामुळे एकदा ॲडिशन करायचं, एकदा सबट्रॅक्शन करायचं. कशातून काय सबट्रॅक्ट करायचं, हे एक्स पॉझिटिव्ह, एक्सचा कोइफिशियंट पॉझिटिव्ह येईल या अर्थाने ते करायचं आपण. या प्रकारे ते व्हायला पाहिजे. आणि मग जे काही कॉमन असेल ते काढून टाका. मग तुम्हाला एक्स प्लस वाय इज इक्वल टू सम कॉन्स्टंट पहिलं इक्वेशन मिळेल, त्याला जनरली इक्वेशन नंबर 3 म्हणायचं. आणि चौथं जे मिळेल ते एक्स मायनस वाय इज इक्वल टू समथिंग. आता ही दोन इक्वेशन सोडवायची. सो नाव यू हॅव इक्वेशन नंबर 3, एक्स प्लस वाय इज इक्वल टू 3 आणि x मायनस वाय इज इक्वल टू 1. सो दिस इज थर्ड अँड दिस इज फोर्थ. ॲड करा. सो ॲड 3 4, ॲड 3 अँड 4. व्हॉट यू गेट, x प्लस वाय इज इक्वल टू 3 आणि x मायनस वाय इज इक्वल टू 1. ॲड करताय तुम्ही, त्यामुळे चिन्ह तीच राहणार. x अधिक x म्हणजे 2x होईल, y आणि वजा y हे कॅन्सल होईल, 3 आणि 1 म्हणजे 4 होईल, म्हणजे 2x इज इक्वल टू 4 आलं, म्हणून x इज इक्वल टू 2 आलं. दिस इज वन थिंग. आता ते ह्याच्यामध्ये टाका. सो पुट x इज इक्वल टू 2 इन x प्लस वाय इज इक्वल टू 3. सो इट इज 2 प्लस वाय इज इक्वल टू 3. सो y इज इक्वल टू 3 मायनस 2 आणि म्हणून y इज इक्वल टू 1 आलं. सो x इज इक्वल टू 2, y इज इक्वल टू 1. So what is the solution set? 2 comma x comma y is equal to 2 comma 1. This is the final answer. Or you can use this also. Right? So this is the final answer. So this is how these problems where the variables से coefficients जे आहेत ते इंटरचेंज झाले तर आपण ह्या टेक्निकने तो प्रॉब्लेम सोडवायचा. तुम्ही कायम लक्षात घ्या, दीज आर नॉट डिफिकल्ट प्रॉब्लेम्स ॲट ऑल, दे आर व्हेरी सिम्पल प्रॉब्लेम्स. वी शुड अंडरस्टँड हाऊ टू डू दॅट मेथड आय हॅव टॉट यू. ऑलवेज रिमेंबर मेथड्स. हा प्रॉब्लेम काहीच महत्त्वाचा नाही आहे, त्याच्यामागची जी पद्धत आहे ती तुम्हाला समजली की हे प्रॉब्लेम्स आपल्याला सोडवता येतात. सो टेक केअर to work on the methods, not on the problems. ते प्रॉब्लेम पाठ करून नाही उपयोगाचं, मेथड्स तुम्हाला लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे. सो इफ यू रिमेंबर द मेथड देन यू कॅन अंडरस्टँड द टेक्निक ऑफ सॉल्विंग दोज प्रॉब्लेम्स अँड यू कॅन इझिली डू दोज प्रॉब्लेम्स. ओके, सो नाउ वन मोर प्रॉब्लेम वी विल ट्राय. प्रॉब्लेम नंबर से 7 of the problem set. 7 from the problem set 5. See, what is that problem? Ratio of incomes of 2 persons is 9:7. दोन माणसं आहेत, A आणि B समजा, तर त्यांच्या इन्कमचा रेशो 9:7 दिलेला आहे, 9:7. ठीक आहे. सो दिस इज गिवन. So we can say let income of A is let income of A or sorry income of A is to income of B. हे तुम्हाला दिलेलं आहे. हे किती दिलेलं आहे तुम्हाला? 9:7. The ratio of their expenses is 4:3. एक्सपेन्सिस ऑफ ए म्हणजे खर्च त्यांचा, एक्सपेन्सिस ऑफ ए
is to expense of B is 4:3. This ratio is 4:3. Every person saves rupees 200. Find the income of each. What is again next thing given? Each person saves rupees 200. Then we have to find the income. Okay. So now what can be done? See, income of A आणि इन्कम ऑफ बी हे 9:7 त्यांचा रेशो आहे. म्हणजेच एचं इन्कम 9x आणि बीचं इन्कम 7x. सो इन्कम ऑफ ए इज इक्वल टू 9x आणि इन्कम ऑफ बी इज इक्वल टू से 7x. बरोबर ना. तसंच आता एक्सपेन्सिसच्या बाबतीत काय म्हटलंय बघा. आय विल एनलार्ज द स्क्रीन. एक्सपेन्सिस ऑफ ए 4:3 रेशो आहे, त्यामुळे ते 4x वी विल से नाउ 4y and expenses of B 3y. 4:3 ना, सो 3y. बरोबर ना. मग आता काय झालं बघा याच्यातून की दोघांचाही म्हणजे आता एचं इन्कम 9x आहे, इन्कम ऑफ बी 7x, एक्सपेन्सिस ऑफ ए 4y आणि एक्सपेन्सिस ऑफ बी 3y. सो व्हॉट इज द सेव्हिंग ऑफ ए? सेव्हिंग ऑफ ए म्हणजे काय होणार? इन्कम ऑफ ए मायनस एक्सपेन्सिस ऑफ ए. मग ते काय होणार बघा. इन्कम ऑफ ए 9x आहे आणि एक्सपेन्सिस ऑफ ए 4y आहे. सो इट विल बी व्हॉट? 9x minus 4y. This is equal to given to you as 200. So this is equation 1. Similarly, saving of B, I will not write now everything. Saving of B म्हणजेच काय होणार? जसं इथे लिहिलंय तसंच इन्कम ऑफ बी मायनस एक्सपेन्सिस ऑफ बी. मग इन्कम ऑफ बी 7x आहे, एक्सपेन्सिस 3y आहे, म्हणजे ते काय मिळणार मला? 7x minus 3y. दिस इज ऑल्सो 200. इच ऑफ देम इज सेव्हिंग 200. सो ही दोन इक्वेशन्स मला सोडवायचे. सो प्रॉब्लेम नाव रिड्यूसेस टू सॉल्विंग द टू इक्वेशन्स. करेक्ट. सो आय विल ट्राय टू डू इट हियर. सो वी हॅव टू सॉल्व दिस टू इक्वेशन्स. पहिलं इक्वेशन काय आहे? तर 9x मायनस 4y इज इक्वल टू 200 आणि हे इक्वेशन आहे 7x मायनस 3y इज इक्वल टू 200. सो बेस्ट वे इज टू मल्टिप्लाय दिस इक्वेशन बाय 3 आणि दिस इक्वेशन बाय 4. मग हे 3 ने गुणल्यावर काय होईल? 27x वजा 12y बरोबर 600. हे 4 ने गुणल्यानंतर 4 7 28x वजा 12y बरोबर 800. मग तुम्ही काय करा? याला आपण 3 आणि 4 म्हणूया, याला 3 म्हणूया, याला 4 म्हणूया. मग हे वजा 12y सेम आले कोइफिशियंट. सो वजा बाकी करावी लागेल मला, तर ते कॅन्सल होतील. वजा 12 मधून वजा 12 वजा केले की 0 होणार. म्हणून 28 वजा 27 हे करूया, म्हणजे 4 मधून 3 वजा करूया. म्हणजे 4 काय आहे? 28x वजा 12y बरोबर 800. त्याच्यातून काय वजा करणार मी? 27x वजा 12y बरोबर 600. म्हणजेच काय होणार? हे वजा करतोय आपण, म्हणून इथे वजा येईल, इथे हे अधिक होईल, इथे हे वजा होईल.
मग हे 28 वजा 27 x झालं, हे कॅन्सल झालं, वजा 12y अधिक 12y, आणि हे इथे 800 वजा 600 म्हणजे 200 आले, म्हणजे एक्सची किंमत 200 आली. आता ती कुठल्या तरी एका इक्वेशनमध्ये टाका. कुठल्या इक्वेशनमध्ये टाकताय? दुसरे 2 मध्ये टाका. सो पुट x इज इक्वल टू 200 सॉरी इन इक्वेशन 2. मग ते काय होईल? 7x, इक्वेशन 2 काय आहे बघा आधी, 7x वजा 3y बरोबर 200. त्याच्यामध्ये x ची किंमत 200 टाकणार आपण, म्हणजे 7 गुणिले 200, 7 गुणिले 200 वजा 3y बरोबर 200, म्हणजे बेसत्ती 1400 वजा 3y बरोबर 200. हा वजा 3y राईट हँड साईडला आणा, म्हणजे प्लस 3y होईल, आणि 1400 वजा 200 म्हणजे 1200 होईल. म्हणजे y बरोबर तुम्हाला 1200 भागिले 3 म्हणजे 400 मिळालं. म्हणजे आता तुमच्याकडे दोन किमती आहेत, x बरोबर 200 आणि y बरोबर 400. मग आता त्यांनी काय विचारलंय तुम्हाला बघा त्या प्रॉब्लेममध्ये, की फाइंड द इन्कम ऑफ ईच. प्रत्येकाचं इन्कम तुम्हाला काढायचं आहे. मग आता बघा तुम्ही काय म्हटलेलं आहे, इन्कम ऑफ ए म्हणजे 9x आहे, मग ते एक्सने गुणा त्याला. सो इन्कम ऑफ ए इज वॉट, 9 इंटू एक्स, 9x म्हणजेच ते 1800 होईल, कारण x म्हणजे 200 आहे ना, 9x म्हणजे 1800 इक्वल टू साईनमध्ये. आणि इन्कम ऑफ बी 7x आहे ना आपलं, म्हणजे 7x म्हणजेच ते होणार 7 गुणिले 200. अगदी प्रॉपरली लिहायचं झालं तर इथे मी डायरेक्टली लिहिलं 1400. झाला प्रॉब्लेम. सॉरी, वन एरर आय हॅव डन. इन्कम ऑफ इज इट राईट? इन्कम ऑफ ए 9x मानला आपण, इन्कम ऑफ बी 7, बरोबर आहे, 7 इंटू. सो दिस इज द आन्सर. सो व्हॉट इज इन्कम ऑफ ए? 1800 आणि इन्कम ऑफ बी 1400. I hope you understood this. So this is where we will stop in this lecture. We will continue in the next lecture. Till then, bye. Have a nice day. At the end, I appeal all of you to subscribe my channel and take advantage of all these lectures. Thank you. Have a nice day.